संजय शिरसाट यांनी केलेलं ट्विट हे तांत्रिक चुकीमुळे केलेलं नाही, तर त्यांच्या अंतरात्म्याचा आवाज आहे। त्यांचीच नव्हे तर बंड करणाऱ्या प्रत्येक आमदाराला आपण काहीतरी चूक केली आहे असं वाटत आहे। या आमदारांना सत्तेचा लालच दाखवून त्यांना मागे घेण्याचं कारस्थान भारतीय जनता पार्टीने केलं आहे। आमदार संजय शिरसाटांनी केलेलं ट्विट हे तांत्रिक चुकीमुळे झाले ना नाही, ही खऱ्या अर्थाने त्यांच्या अंतरात्म्याची आवाज आहे। आणि त्यांचीच नव्हे तर मला वाटतं की बंड करणाऱ्या बहुतेक आमदारांना आपण काहीतरी चूक केली असं वाटायला लागलेलं आहे। आता एक गोष्ट स्पष्ट झाली की ह्या आमदारांना सत्तेचं लालच दाखवून त्यांना आपल्या मागे घेण्याचं कारस्थान भारतीय जनता पार्टी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलेलं आहे। काल केलेलं ट्विट तात्काळ रद्द करून आज ते तांत्रिक चुकीमुळे झालं असं बोलत असताना श्री संजय शिरसाट यांच्या चेहऱ्यावरचे भाव आणि त्यांची देहबोली अनेक काही गोष्टी बोलून गेली आणि महाराष्ट्रातली जनता उभ्या डोळ्याने पाहत आहे की ज्या पद्धतीने हा संबंध बंड झाला, बहुतेक आमदारांना तो करायचा नव्हता, परंतु सत्तेची लालच दाखवून अशा प्रकारचा बंड करण्यात आलेला आहे।